Good morning student. Today we learn about the factor determining the elasticity of demand and theoretical and practical applications of elasticity of demand. These two parts we will learn in this lecture. So we start with first factor determining the elasticity of demand. First is nature of commodities. If the commodities are necessities like food grains, water, salt, etc., the demand will be relatively inelastic. In the case of comfort and luxurious items like a car, air condition, etc., demand will be the elastic. म्हणजे या ठिकाणी आपल्याला काही फॅक्टर दिले आहेत जे इलेस्टिसिटी ऑफ डिमांडवरती आपल्याला डिटरमाइन करताना दिसतात. त्यामध्ये पहिला फॅक्टर आहे तो म्हणजे नेचर ऑफ डिमांड, म्हणजेच नेचर ऑफ कमोडिटी, म्हणजेच कमोडिटीचं नेचर कशा पद्धतीचे आहे, म्हणजे तो कमोडिटी म्हणजे जे प्रोडक्ट आहे ते कशा पद्धतीचं आहे त्याच्यावरती आपल्याला इलेस्टिसिटी ही डिपेंड दिसून येते. म्हणजे समजा आपल्याला फर्स्ट थिंग दिली आहे ते म्हणजेच नेसेसिटी गुड्स असतील, म्हणजेच कमोडिटी आहे ती नेसेसिटी म्हणजे रोजच्या आपल्याला लागणारी नेसेसरी म्हणजेच आवश्यक गोष्ट असेल, म्हणजे त्यामध्ये फूड ग्रेन्स असतील किंवा वॉटर असेल किंवा सॉल्ट म्हणजे मीठ असेल, अशा प्रकारचे जे काही प्रोडक्ट आहेत त्यांची इलेस्टिसिटी आपल्याला ही रिलेटिव्हली इनइलॅस्टिक डिमांड ही आपल्याला दिसून येते. म्हणजे डिमांड ही आपल्याला रिलेटिव्हली इनइलॅस्टिक दिसून येते. परंतु जर आपण पाहिलं तर कम्फर्ट प्रोडक्ट असतील किंवा लक्झरियस आयटम असतील, म्हणजेच कार असेल, एअर कंडिशन असेल, अशा प्रकारच्या प्रोडक्टमध्ये आपल्याला डिमांड ही इलॅस्टिक डिमांड दिसून येते. म्हणजेच प्रोडक्ट कोणत्या प्रकारचा आहे त्याच्यावरती आपल्याला डिमांड इलॅस्टिसिटी ऑफ डिमांड ही आपल्याला आढळून येते. नेक्स्ट इज अवेलेबिलिटी ऑफ सबस्टिट्यूट. इफ द कमोडिटी हॅव अ नंबर ऑफ सबस्टिट्यूट द डिमांड विल बी इलॅस्टिक अँड व्हायस वर्सा. फॉर एक्झाम्पल, cold drink, tea, coffee, etc. have a number of substitutes. Therefore, the demand for them will be elastic. Certain goods like salt, potato, etc. Do not have a substitute. Hence, the demand will be the inelastic. त्या ठिकाणी नेक्स्ट फीचर दिलं आहे ते नेक्स्ट फॅक्टर दिलं आहे तो म्हणजेच अवेलेबिलिटी ऑफ सबस्टिट्यूट. म्हणजेच एखाद्या प्रोडक्टला जे काही सबस्टिट्यूट किती प्रमाणात अवेलेबल आहे त्याच्यावरती देखील आपल्याला डिमांड ही दिसून येते. म्हणजेच एखादं प्रोडक्ट घेतलं तर त्याला आपल्याला मार्केटमध्ये किती प्रमाणात सबस्टिट्यूट अवेलेबल आहेत त्याच्यावरती देखील आपल्याला त्या प्रोडक्टची डिमांड ही इलॅस्टिसिटी ऑफ डिमांड ही आपल्याला बदलताना दिसते. म्हणजेच फॉर एक्झाम्पल सांगायचं झालं तर टी असेल, कॉफी असेल किंवा कोल्ड्रिंक असेल, अशा पद्धतीच्या प्रोडक्टला आपल्याला मोठ्या प्रमाणात सबस्टिट्यूट हे मार्केटमध्ये दिसून येतात. मग अशा प्रकारच्या प्रोडक्टची डिमांड ही आपल्याला इलॅस्टिक दिसून येते. परंतु जर काही सर्टन गुड्स आहेत त्यामध्ये सॉल्ट घेतलं, पोटॅटो घेतला, तर अशा प्रोडक्टच्यासाठी आपल्याला कमी प्रमाणात सबस्टिट्यूट आपल्याला दिसतच नाही मार्केटमध्ये. मग अशा प्रोडक्टची आपल्याला डिमांड ही इनइलॅस्टिक पद्धतीने दिसून येते, म्हणजे डिमांड ही इनइलॅस्टिक दिसून येते. म्हणजेच थोडक्यात जे काही प्रोडक्टची सबस्टिट्यूट आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, म्हणजे प्रोडक्टसाठी जे काही मार्केटमध्ये अवेलेबल असलेले सबस्टिट्यूट म्हणजे इतर प्रोडक्ट किंवा त्याला अदर ऑप्शन जे काही मार्केटमध्ये अवेलेबल आहेत त्याच्यावरनुसार आपल्याला प्रोडक्टची इलॅस्टिसिटी आपल्यालाही दिसून येते. म्हणजेच थोडक्यात प्रोडक्टसाठी सबस्टिट्यूट मोठे असतील तर आपल्याला सबस्टिट्यूट भरपूर असतील तर आपल्याला डिमांड ही इलॅस्टिक पद्धतीने दिसून येते. परंतु जर सबस्टिट्यूट हे कमी प्रमाणात असतील तर आपल्याला त्या प्रोडक्टची डिमांड ही इनइलॅस्टिक पद्धतीमध्ये दिसून येते. नेक्स्ट इज नंबर ऑफ युजेस. इफ द कमोडिटी कॅन बी यूज फॉर द व्हरायटी ऑफ पर्पज देन द डिमांड विल बी द इलॅस्टिक. इफ द इलेक्ट्रिसिटी इज अवेलेबल इन अबंडन्स it will be the use for the variety of uses, hence the demand will be the elastics. If this supply is inadequate, it will be used for the essential purpose, then the demand for the same goods become relatively inelastic. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला तिसरा फॅक्टर दिला तर म्हणजे नंबर ऑफ युजेस, म्हणजे त्या प्रोडक्टचा किंवा एखाद्या प्रोडक्टचा आपण किती प्रमाणात त्याचा यूज केला जातो किंवा कशासाठी उपयोग केला जातो. म्हणजेच की त्या प्रोडक्टपासून आपण कोणकोणत्या गोष्टीसाठी त्या प्रोडक्टचा आपण उपयोग करत असतो त्याच्यावरती आपल्याला त्याच्या डिमांडवरती आपल्याला इलॅस्टिसिटी किंवा इनइलॅस्टिक डिमांड ही आपल्याला त्याच्या यूजवरती आपल्याला दिसून येते. म्हणजे जर एखाद्या प्रोडक्टचा आपण जास्तीत जास्त कामासाठी यूज करत असू किंवा म्हणजे जास्तीत जास्त अशा वेगवेगळ्या कामासाठी जर यूज करत असू तर त्याची इलॅस्टिसिटी आपल्याला डिमांड ही आपल्याला इलॅस्टिक डिमांड दिसून येते. परंतु जर एखादा प्रोडक्ट असेल तर त्याचं काही ठराविक कामांसाठी जर यूज करत असो तर त्याची आपल्याला डिमांड ही इनइलॅस्टिक पद्धतीमध्ये दिसून येते. म्हणजेच फॉर एक्झाम्पल सांगायचं झालं तर इलेक्ट्रिसिटी जर आपल्याला मोठ्या प्रमाणात अवेलेबल असेल तर आपण त्याचा वेगवेगळ्या कामांसाठी उपयोग करत असतो. मग अशा वेळी त्याची डिमांड ही आपल्याला इलॅस्टिक पद्धतीमध्ये दिसून येते.
परंतु तोच जर इलेक्ट्रिसिटी सप्लाय हा ठराविक किंवा इनएडिक्वेट असेल किंवा सप्लाय हा कमी प्रमाणात त्या ठिकाणी होत असेल, मग त्या ठिकाणी जी त्याचा प्रोडक्टचा यूज आहे म्हणजे इलेक्ट्रिसिटीचा यूज आहे तो इसेन्शियल पर्पजसाठीच केला जातो, म्हणजे ठराविक कारणासाठीच केला जातो. कारण त्या ठिकाणी सप्लाय हा कमी प्रमाणात त्या ठिकाणी होत असतो, त्यामुळे त्याचा यूज हा आपल्याला इसेन्शियल पर्पजसाठीच होताना दिसतो. मग त्या ठिकाणी आपल्याला त्या इलेक्ट्रिसिटी म्हणजे त्या प्रोडक्टची डिमांड ही आपल्याला रिलेटिव्हली इनइलॅस्टिक या पद्धतीमध्ये दिसून येते. म्हणजेच थोडक्यात एखाद्या प्रोडक्टचा आपण यूज कशासाठी करतो व किती प्रमाणात करतो, कोणत्या गोष्टींसाठी, किती आपण वेगवेगळ्या किती कामांसाठी करतो, त्याच्यावर आपल्याला डिमांडची इलॅस्टिसिटी आपल्याला दिसून येते. Next is habit and customs. If the people are habitual to particular commodity, demand will be the inelastic. If the society has certain custom and traditions, the certain commodities will be the purchase whatever be the price. Hence the demand will be the inelastic. For example, smokers will buy the cigarettes whatever be the price. During the festival time, people have a tendency to buy गोल्ड ड्यू टू द कस्टम अँड ट्रेडिशन्स. म्हणजेच आपल्याला नेक्स्ट फॅक्टर दिले आहे तो म्हणजे हॅबिट आणि कस्टम. म्हणजेच एखाद्या गोष्टीची आपल्याला लागलेली हॅबिट किंवा त्याचा कस्टम म्हणजेच प्रथा चालत झालेल्या असतात किंवा रूढी त्या चालत आलेल्या असतात एखाद्या प्रोडक्टविषयी, किंवा त्याच्यानुसार आपल्याला प्रोडक्टचा डिमांडवरती इलॅस्टिक किंवा इनइलॅस्टिक पद्धतीने इफेक्ट झालेला दिसून येतो. म्हणजेच एखादी हॅबिच्युअल गोष्ट असेल, म्हणजेच एखादा हॅबिच्युअल प्रोडक्ट असेल एखाद्या व्यक्तीसाठी, तर त्याची डिमांड आपल्याला इनइलॅस्टिक पद्धतीने दिसून येते. त्याचबरोबर एखाद्या सोसायटीचे कस्टम्स असतील किंवा ट्रॅडिशन असेल, तर अशावेळी पर्टिक्युलर प्रोडक्ट हे खरेदी केले जातात. मग त्यावेळेला त्या प्रोडक्टची प्राईस किती असली तरी त्या प्रोडक्ट हे खरेदी केले जातात. अशावेळी देखील आपल्याला प्राईज ही डिमांड ही मोठ्या प्रमाणात त्या प्रोडक्टला दिसून येते. मग अशावेळी आपल्याला डिमांड ही इनइलॅस्टिक पद्धतीमध्ये दिसून येते. फॉर एक्झाम्पल सांगायचं झालं तर स्मोकर आहे, तो सिगारेटचा किती प्राईज वाढली तरी तो खरेदी करत असतो. म्हणजे त्याला त्या प्रोडक्टची इलॅस्टिसिटी ऑफ डिमांड ही आपल्याला इनइलॅस्टिक पद्धतीने आपल्याला दिसून येते त्या प्रोडक्टची डिमांड. म्हणजेच प्रोडक्टची त्या सिगारेटची स्मोकरला हॅबिट झालेली असते, त्याला हॅबिच्युअल प्रोडक्ट म्हटलं जातं. मग त्याला ती हॅबिट झालेली असल्यामुळे त्याला कितीही प्रमाणात त्या प्रोडक्टची प्राईस वाढली तरी तो खरेदी करत असतो. मग अशावेळी त्या सिगारेटची डिमांड ही आपल्याला इनइलॅस्टिक पद्धतीने दिसून येते. नेक्स्ट एक्झाम्पल म्हणजेच एखाद्या फेस्टिवलच्या वेळेला लोक ही ट्रॅडिशन किंवा त्यांच्या कस्टमच्यानुसार गोल्ड खरेदी करण्याकडे जास्त लक्ष देत असतात. म्हणजे दिवाळी असेल, दसरा असेल, अशा वेळेला आपल्याकडे सोनं खरेदी करण्याची प्रथा आहे. मग अशा वेळेला आपल्याला त्या प्रोडक्टची म्हणजे सोन्याची गोल्डची प्राईस किती असली तरी लोक आपल्याला सोनं खरेदी करताना दिसून येतात. मग अशा ट्रॅडिशन आणि कस्टमच्या माध्यमातून देखील आपल्याला प्रोडक्टची डिमांड ही आपल्याला इनइलॅस्टिक पद्धतीने दिसून येते. नेक्स्ट इज लेवल ऑफ इन्कम. इन द केस ऑफ हाय लेवल इन्कम ग्रुप द डिमांड विल बी द इनइलॅस्टिक, वेअर इन द केस ऑफ पुअर पीपल डिमांड विल बी द इलॅस्टिक. म्हणजेच ज्याप्रमाणे कस्टमरचं इन्कम लेवल आहे त्यानुसार देखील आपल्याला डिमांडमध्ये इलॅस्टिक किंवा इनइलॅस्टिक पद्धतीने आपल्याला इफेक्ट झालेला दिसून येतो. म्हणजेच समजा एखाद्या कस्टमरचं इन्कम ग्रुपमध्ये किंवा एखाद्या कस्टमर ग्रुपचं आपल्याला इन्कम हे जास्त असेल, म्हणजेच हाय इन्कम ग्रुपमधील कस्टमर यांच्याकडून होणारे प्रोडक्टसाठी डिमांड ही आपल्याला इनइलॅस्टिक पद्धतीने दिसून येते. परंतु जर लो इन्कम ग्रुपमधील कस्टमरचा आपण विचार केला तर त्यांच्याकडून होणारी प्रोडक्टची डिमांड ही आपल्याला इलॅस्टिक पद्धतीमध्ये दिसून येते. म्हणजे थोडक्यात कस्टमर ज्या इन्कम ग्रुपमधून आपल्याला येतो त्यानुसार त्याच्या प्रोडक्टच्या डिमांडवरती आपल्याला इफेक्ट झालेला दिसून येतो. म्हणजेच कस्टमरचं जर इन्कम लेवल जास्त असेल तर आपल्याला डिमांड ही मोठ्या प्रमाणात दिसून येते, परंतु इन्कम जर कमी असेल तर डिमांड ही कमी दिसून येते. अशा पद्धतीने त्याचा डिमांडवरती होणारा इफेक्ट देखील आपल्याला लेवल ऑफ इन्कमनुसार दिसून येतो. म्हणजे जर हाय ग्रुपमधील जर कस्टमर असेल तर त्याच्या डिमांडवरती इनइलॅस्टिक पद्धतीने आपल्याला इफेक्ट झालेला दिसून येतो. परंतु जर पुअर पीपल असेल किंवा लो इन्कम ग्रुपमधील पीपल असेल तर त्याच्या डिमांडवरती इलॅस्टिक पद्धतीने इफेक्ट झालेला दिसून येतो. नेक्स्ट इज टाईम. In the short run, demand for the certain goods and services is inelastic, whereas the long run demand become elastic. म्हणजे त्या ठिकाणी नेक्स्ट फॅक्टर दिले तो म्हणजे टाईम. म्हणजेच काय तर एखाद्या प्रोडक्टची डिमांड ही शॉर्ट रनसाठी जर बघितली किंवा एखाद्या प्रोडक्ट किंवा सर्व्हिसेसची डिमांड ही आपण शॉर्ट रनमध्ये बघितली म्हणजे शॉर्ट पिरियडमध्ये जर बघितली तर ती आपल्याला इनइलॅस्टिक पद्धतीने दिसून येते. परंतु जर त्याच प्रोडक्टची प्राईस आपण लॉंग रनमध्ये प्रोडक्टची डिमांड जर आपण लॉंग रनमध्ये पाहिली तर आपल्याला ती इलॅस्टिक पद्धतीने दिसून येते. म्हणजेच ज्याप्रमाणे आपण टाईम पिरियड सिलेक्ट करू त्यानुसार आपल्याला प्रोडक्टची इलॅस्टिसिटी ऑफ डिमांड ही आपल्याला चेंज झालेली दिसून येते.
range of price. If the commodity are expensive, then the demand will be the elastic. For example, TV, refrigerator, air conditions, etc. If the commodity are less expensive, then the demand will be the remain inelastic. For example, matchbox. म्हणजेच एखाद्या प्रोडक्टची किंवा प्रोडक्टची प्राईस रेंज असते त्याच्यानुसार देखील आपल्याला डिमांडवरती इफेक्ट झालेला दिसून येतो. म्हणजेच जर एखाद्या प्रोडक्टची प्राईस ही एक्सपेन्सिव्ह असेल, म्हणजे जास्त प्राईस असेल, ते प्रोडक्ट एक्सपेन्सिव्ह प्रोडक्ट जर असेल तर त्याची डिमांड ही आपल्याला इलेस्टिक पद्धतीने चेंज झालेली दिसून येते. परंतु जर एखाद्या प्रोडक्टची किंमत ही आपल्याला लेस एक्सपेन्सिव्ह असेल, म्हणजे त्या प्रोडक्टची किंमत ही आपल्याला कमी असेल, तर त्याची आपल्याला इलेस्टिसिटी ही आपल्याला इनइलेस्टिक पद्धतीने त्या डिमांडवरती इफेक्ट झालेला दिसून येतो. म्हणजेच काय तर जर समजा TV, रेफ्रिजरेटर पाहिलं किंवा एअर कंडिशन पाहिलं तर ह्यांच्या प्राईस आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसून येतं, म्हणजे प्राईस हे आपल्याला जास्त दिसून येते. मग अशा प्रोडक्टची डिमांडवरती होणारा इफेक्ट आपल्याला इलेस्टिक पद्धतीने दिसून येतो. तर आपण मॅचबॉक्स पाहिलं किंवा सॉल्ट पाहिलं तर ह्या प्रोडक्टची किंमत आपल्याला कमी दिसून येते, म्हणजे त्यांची प्राईस ही आपल्याला कमी प्रमाणात दिसून येते. मग ह्या प्रोडक्टवरती होणारा डिमांडवरती होणारा या प्रोडक्टचा इफेक्ट आपल्याला इनइलेस्टिक पद्धतीने होताना दिसून येतो. अशा पद्धतीने प्राईस रेंजनुसार देखील आपल्याला प्रोडक्टच्या डिमांडवरती इफेक्ट होताना दिसून येतो. नेक्स्ट इज प्रपोर्शन ऑफ इन्कम स्पेंड बाय द पीपल. इफ द पीपल स्पेंड अ स्मॉल पर्सेंटेज ऑफ देअर इन्कम ऑन द सर्टन गुड्स, देन द डिमांड फॉर सच गुड्स विल बी द इनइलास्टिक. फॉर एक्झाम्पल, न्यूजपेपर. On the contrary, if the large percentage of the income is spent on the certain goods, demand will be the elastic. For example, luxurious goods. म्हणजे ज्या ठिकाणी नेक्स्ट पॉईंट दिलेला आहे तो म्हणजेच नेक्स्ट फॅक्टर दिलेला आहे तो म्हणजेच प्रपोर्शन ऑफ इन्कम स्पेंड बाय द पीपल. म्हणजेच लोकांच्या इन्कममधील किती प्रमाणात किती पर्सेंटेज अमाऊंट ही त्या प्रोडक्टवरती खरेदी केली जाते, त्याच्यानुसार आपल्याला डिमांड ही त्या प्रोडक्टची डिमांड चेंज झालेली दिसून येते. म्हणजेच जर समजा कमी प्रमाणात त्या एखाद्या गोष्टीवरती खर्च होत असेल तर त्या प्रोडक्टची डिमांड ही आपल्याला इनइलास्टिक पद्धतीने चेंज होताना दिसून येते. म्हणजेच अगदी इन्कमच्या काही ठराविक रक्कम किंवा एकदम कमी प्रमाणात किंमत त्या प्रोडक्टची असते, मग त्या प्रोडक्टची डिमांड ही आपल्याला इनइलास्टिक पद्धतीने चेंज होताना दिसते. फॉर एक्झाम्पल सांगायचं झालं तर न्यूजपेपरवरती हार्डली 2 ते 3 रुपये पर डे खर्च केला जातो. म्हणजेच अशी अमाऊंट ही कोणतीही व्यक्ती इझिली हँडल करू शकते किंवा ती इझिली पे करू शकते. त्यामुळे अशा प्रोडक्टची म्हणजे न्यूजपेपर असेल किंवा इतर जे काही प्रोडक्ट आहेत अशा पद्धतीचे, त्याची डिमांड ही आपल्याला इनइलास्टिक पद्धतीने चेंज होताना दिसून येते. परंतु जर समजा एखाद्या प्रोडक्टची प्राईज ही हाय असेल, म्हणजेच प्राईज कॅटेगरीतली प्रोडक्ट्स असतात, त्यांच्यावरती स्पेंड करण्यासाठी आपल्याला मोठ्या प्रमाणात इन्कममधील मोठ्या प्रमाणात खर्च हा त्या प्रोडक्टसाठी करावा लागतो. मग त्या प्रोडक्टची इलेस्टिसिटी आपल्याला डिमांड ही आपल्याला इलेस्टिक पद्धतीने चेंज होताना दिसते, कारण त्या प्रोडक्टवरती आपल्याला मोठ्या प्रमाणात खर्च करावा लागतो. इन्कममधील आपल्याला जास्तीत जास्त पर्सेंटेज हे त्या प्रोडक्टसाठी खरेदी करावं लागतं. त्यामुळे त्या प्रोडक्टची डिमांड ही आपल्याला इलेस्टिक पद्धतीने चेंज होताना दिसते. फॉर एक्झाम्पल पाहिलं तर लक्झरियस गुड्स. म्हणजे लक्झरियस गुड्स म्हणजेच काय तर जास्त एक्सपेन्सिव्ह गुड्स किंवा जास्त प्राईज असलेले गुड्स, यावरती आपल्याला या कॅटेगरीतली प्रोडक्ट जर आपण या टाईपमध्ये जर बघितले तर त्याची आपल्याला इलेस्टिक पद्धतीने त्यावरती डिमांड होताना दिसून येते. नेक्स्ट इज पॉसिबिलिटीज ऑफ पोस्टपोनमेंट. इफ द कन्झम्पशन्स ऑफ द सर्टन गुड्स कॅन बी पोस्टपोन्डेड, डिमांड विल बी द इलास्टिक अँड व्हायस वर्सा. म्हणजेच आपण एखादी गोष्ट खरेदी करत असताना त्याची परचेस किंवा त्याचा आपण खरेदी करण्याची पोस्टपोन करू शकत असू किंवा त्याचा यूज आपण आता न करता भविष्यात त्याचा यूज करायचा असेल किंवा ते आपण पोस्टपोन करू शकत असू, तर अशा प्रोडक्टचा देखील आपल्याला अशा पद्धतीने देखील आपल्याला डिमांडवरती इफेक्ट होताना दिसून येतो. म्हणजेच एखादा प्रोडक्ट असेल ते आपण आता खरेदी न करता ते आपण पुढील काही काळानंतर जर खरेदी करणं शक्य असेल किंवा ती जो खर्च आता करणार तो पोस्टपोन करणं जर शक्य असेल, तर अशा प्रोडक्टच्या डिमांडमध्ये आपल्याला इलेस्टिक पद्धतीने चेंज होताना दिसून येतो. परंतु जर समजा एखादं प्रोडक्ट असेल ते आपण पोस्टपोन करू शकत नाही, त्याचं खरेदी करणं हे आपण पोस्टपोन करू शकत नाही, ते त्याच वेळेला खरेदी करणं गरजेचं असतं. अशा प्रोडक्टसाठी डिमांड ही आपल्याला इनइलास्टिक पद्धतीने डिमांडमध्ये चेंज होताना दिसून येतो. नेक्स्ट इज कॉम्प्लिमेंटरी गुड्स अँड देअर प्राइजेस. The change in the availability of the complementary goods and their price will be affect the demand of the certain goods. If the price of the petrol increase, the demand of the car will be the decline and vice versa. In this case, the demand will be the relatively elastic. In certain other goods like salt, which is used with the other goods, demand will be the relatively inelastic.
म्हणजे त्या ठिकाणी कॉम्प्लिमेंटरी प्रोडक्ट म्हणजेच एखादी गरज पूर्ण करण्यासाठी आपण दोन प्रोडक्टचा यूज करणं गरजेचं असतं. म्हणजे एखादी गरज पूर्ण करण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी दोन प्रोडक्ट एकाच वेळेला यूज करणं गरजेचं असतं. अशा प्रोडक्टला आपण कॉम्प्लिमेंटरी प्रोडक्ट असं म्हटलं जातं. मग या अशा कॉम्प्लिमेंटरी प्रोडक्टची अवेलेबिलिटी आणि त्याची प्राईस ह्याच्यावरती आपल्याला याचा देखील आपल्याला डिमांडवरती इफेक्ट होताना दिसून येतो. म्हणजेच फॉर एक्झाम्पल सांगायचं झालं तर कार आणि पेट्रोल असेल तर पेट्रोलची प्राईस वाढली तर आपल्याला कारची डिमांडही कमी होताना दिसते. त्याचबरोबर पेट्रोलची प्राईस कमी झाली की कारची डिमांड आपल्याला वाढताना दिसते. मग अशा प्रकारचे जे प्रोडक्ट असतात त्यांची डिमांड त्यांचा जो काही इफेक्ट होत असतो तो आपल्याला रिलेटिव्हली इलॅस्टिक पद्धतीने आपल्याला डिमांडवरती चेंज होताना दिसतो, कारण त्याची प्राईस ही आपल्याला मोठ्या प्रमाणात असलेली दिसून येते. परंतु जर दुसरं प्रोडक्ट घेतलं, जर मीठ घेतलं तर त्याची प्राईस आपल्याला कमी असते. त्याचबरोबर ते आपल्या इझिली मार्केटमध्ये अवेलेबल होतं. त्यामुळे अशा प्रोडक्टची ते इतर प्रोडक्ट्ससोबत जर आपल्याला वापरायचं असेल तर अशा प्रोडक्टची डिमांड ही आपल्याला रिलेटिव्हली इनइलॅस्टिक पद्धतीने चेंज होताना दिसून येते. त्यामुळे अशा प्रकारचे जे काही गुड्स आहेत त्याचा कॉम्प्लिमेंटरी गुड्स आहेत किंवा त्याचे प्राईज आहेत त्याचा देखील आपल्याला डिमांडच्या इलॅस्टिसिटीवरती इफेक्ट होताना दिसून येतो. अशा प्रकारचे वेगवेगळे फॅक्टर्स आपल्याला जे आपल्या इलॅस्टिसिटी ऑफ डिमांडवरती इफेक्ट होताना दिसून येतात. नेक्स्ट इज theoretical and practical applications of the elasticity of demand. The concept of elasticity of demand has both theoretical and practical utilities. It is useful in theory in the following cases. म्हणजे त्या ठिकाणी आपण इलॅस्टिसिटी ऑफ डिमांड ही थेरॉटिकली कशा पद्धतीने यूज करू शकतो, त्याचबरोबर प्रॅक्टिकली कशा पद्धतीने आपण ॲप्लिकेशन ते यूज करू शकतो याचं आपल्याला हे सांगितलेलं आहे. म्हणजे आपण फर्स्ट पाहूया की थेरॉटिकली कशा पद्धतीने आपण इलॅस्टिसिटी ऑफ डिमांड ही यूज करू शकतो. It is useful to identify the market structure. If the cross elasticity is infinity, then it indicates the perfect substitutability of the goods, and hence it implies the existence of perfect competitions. If the cross elasticity is zero, it implies the existence of monopoly. म्हणजेच आपण इलॅस्टिसिटी ऑफ डिमांडच्या माध्यमातून आपण मार्केट स्ट्रक्चर आयडेंटिफाय करू शकतो. ते कसं, तर आपल्याला क्रॉस इलॅस्टिसिटी जर इन्फिनिटी मिळत असेल तर त्याच्या माध्यमातून आपण आयडेंटिफाय करू शकतो की त्या ठिकाणी आपल्याला परफेक्ट कॉम्पिटिशन हे मार्केट स्ट्रक्चर त्या ठिकाणी आढळून येतं. म्हणजेच आपल्याला योग्यरित्या त्या ठिकाणी बदल होताना दिसत असतात. म्हणजेच थोडक्यात क्रॉस इलॅस्टिसिटी इन्फिनिटी असेल तर आपल्याला त्या ठिकाणी परफेक्ट कॉम्पिटिशनही दिसून येते. त्याचबरोबर जर क्रॉस इलॅस्टिसिटी झिरो असेल तर त्या ठिकाणी आपल्या मोनोपोली मार्केट स्ट्रक्चर आहे हे आपण आयडेंटिफाय करू शकतो. म्हणजेच इलॅस्टिसिटी ऑफ डिमांडच्या माध्यमातून आपण अशा पद्धतीने मार्केट स्ट्रक्चर हे आयडेंटिफाय करू शकतो. नेक्स्ट इज इट इज वाइडली यूज टू फायनान्स मिनिस्टर व्हाईल द फॉर्म्युलेटिंग द टॅक्स पॉलिसी. He can impose the higher tax rate on those goods which have inelastic demand. Those goods which have relatively inelastic demand will not be attract higher tax rate. म्हणजेच सेकंड यूज आहे तो म्हणजेच फायनान्स मिनिस्टर त्याचा टॅक्स पॉलिसी फॉर्म्युलेशन करताना इलॅस्टिसिटी ऑफ डिमांडचा यूज करू शकतात. तर त्याचे आपल्याला दोन वे दिलेले आहेत. म्हणजेच कशा पद्धतीने, तर ज्या प्रोडक्टची डिमांड ही आपल्याला इनइलॅस्टिक पद्धतीने दिसून येते, म्हणजेच डिमांड ही आपल्याला इनइलॅस्टिक दिसून येते, त्या प्रोडक्टवरती ते जास्त म्हणजेच हायर टॅक्स इम्पोज करू शकतात. आणि ज्या प्रोडक्टची डिमांड ही आपल्याला इलॅस्टिक दिसून येते त्या प्रोडक्टची टॅक्स हा आपल्याला कमी ठेवू शकतात. म्हणजेच ते प्रोडक्ट हे हायर टॅक्स रेटसाठी अट्रॅक्ट होऊ शकत नाही, त्यामुळे त्याच्यावरती टॅक्स हे कमी प्रमाणात ठेवले पाहिजेत. अशा पद्धतीने थेरॉटिकल यूज हा आपल्याला होताना दिसून येतो इलॅस्टिसिटी ऑफ डिमांडचा. नेक्स्ट इज इट इज व्हेरी युजफुल टू मोनोपोलिस्ट इन द डिटरमाइनिंग द आउटपुट अँड प्राईस. जनरली इट इज बिलीव्ह दॅट द मोनोपोलिस्ट हॅज अल्टिमेट पॉवर अँड ही कॅन चेंज एनी प्राईस फॉर हिज कमोडिटी. In reality, it is not so. Even he has to consider the sensitiveness of the demand. So price he is charging in the demand for his product is relatively elastic. He has to charge less and vice versa. म्हणजेच या ठिकाणी थर्ड यूज दिला आहे तो म्हणजेच त्याच्या डिमांड इलॅस्टिसिटीच्या माध्यमातून मोनोपोलिस्ट जे असतात, म्हणजे मार्केटमध्ये जे प्राईस ठरवत असतात किंवा आउटपुट ठरवत असतात, मोनोपोलिस्ट असतात, स्वतःची मोनोपोली मार्केटमध्ये तयार केलेली असते. अशा व्यक्ती मार्केटमध्ये किती प्रमाणात आउटपुट दिला पाहिजे आणि त्या प्रोडक्टची प्राईस किती प्रमाणात ठेवली पाहिजे हे त्या इलॅस्टिसिटी ऑफ डिमांडच्या माध्यमातून आयडेंटिफाय करू शकतात. परंतु जनरली काय असतं, बिलीव्ह काय केलं जातं, तर मोनोपोलिस्ट हे त्यांच्याकडे पूर्ण पॉवर असते की प्राईस किती प्रमाणात ठेवली, त्या कमोडिटीची ठेवली पाहिजे आणि आउटपुट किती दिला पाहिजे. परंतु रिॲलिटीमध्ये तसं नसतं. रिॲलिटीमध्ये आपल्याला इफेक्ट त्याचा होताना दिसून येतो. त्यामुळे इलॅस्टिसिटी ऑफ डिमांडच्या माध्यमातून त्यांनी जर आउटपुट आणि प्राईस डिसाईड केली तर योग्यरित्या ते मार्केटमध्ये सस्टेन राहू शकतात.
म्हणजेच जर त्यांच्या प्रोडक्टसाठी डिमांड ही आपल्याला रिलेटिव्हली इलेस्टिक जर दिसली तर ते प्रोडक्टसाठी कमी प्राईस चार्ज करू शकतात. त्याचबरोबर जर प्रोडक्टसाठी डिमांड ही आपल्याला इनइलेस्टिक पद्धतीने दिसली तर ते त्या प्रोडक्टसाठी हायर प्राईस चार्ज करू शकतात. अशा पद्धतीने ते प्राईस आणि आउटपुट डिसाईड करू शकतात, ज्याच्या माध्यमातून ते मार्केटमध्ये सस्टेन राहू शकतात. अशा पद्धतीने आपल्याला वेगवेगळे थेरोटिकल यूज आपल्याला इलेस्टिसिटी ऑफ डिमांडच्या माध्यमातून अशा पद्धतीने आपण थेरोटिकल ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आपण इलेस्टिसिटी ऑफ डिमांडचा यूज करू शकतो. त्याच्यानंतर आपल्याला नेक्स्ट दिले आहे ते म्हणजे प्रॅक्टिकल ॲप्लिकेशन्स. म्हणजेच प्रॅक्टिकल ॲप्लिकेशनमध्ये आपण इलेस्टिसिटी ऑफ डिमांडचा कशा पद्धतीने यूज करू शकतो ते आपण आता पुढे पाहणार आहोत. First is it is used by the business firm in the determining the number of things like the size of the output to be produced, price to be charged, promotional expenditure to be occurred, etc. In fact, without elasticity is not possible to take a business decision. म्हणजेच इलेस्टिसिटीच्या माध्यमातून बिझनेस फर्म हे आपले वेगवेगळे डिसिजन घेऊ शकतात. म्हणजेच काय तर त्यामध्ये आउटपुट किती प्रमाणात प्रोड्यूस करायचं, त्याच्यानंतर प्रोडक्टची प्राईस किती चार्ज करायची, त्याच्यानंतर प्रमोशनल एक्सपेंडिचर किती प्रमाणात ठेवले पाहिजेत, ह्या प्रकारचे जे काही डिसिजन असतात ते बिझनेस फर्म इलेस्टिसिटी ऑफ डिमांडच्या माध्यमातून घेऊ शकतात. म्हणजे पण इनफॅक्ट काय असतं तर विदाऊट इलेस्टिसिटीच्या माध्यमातून बिझनेस फर्म हे कोणत्याही प्रकारचा डिसिजन घेतला तर तो चुकीचा ठरू शकतो. जर त्यांना योग्यरित्या जर डिसिजन घ्यायचा असेल तर त्याला इलेस्टिसिटी ऑफ डिमांडचा यूज केलाच पाहिजे. त्याच्या माध्यमातून तो योग्य डिसिजनही घेऊ शकतो. इट इज व्हेरी युजफुल इन डिटरमाइनिंग द प्राइस ऑफ द ॲग्रिकल्चरल गुड्स. द डिमांड फॉर द ॲग्रिकल्चरल गुड्स इज द रिलेटिव्हली इनइलेस्टिक. व्हेन द फार्मर प्रोड्यूस अ surplus, demand bring inelastic, price will start failing. The farmer will be the penalized for the producing the good output. At this point the government has to be interfere and purchase the surplus output from the farmers at the remunerative price. The government can undertake buffer stock operations and release the output at the time of scarcity. आपल्याला नेक्स्ट प्रॅक्टिकल ॲप्लिकेशन दिलेलं म्हणजे ते ॲग्रिकल्चरल गुडची प्राईस डिसाईड करण्यासाठी आपण इलेस्टिसिटी ऑफ डिमांडचा यूज करू शकतो. म्हणजेच आपल्याला ॲग्रिकल्चरल गुड्सची आपल्याला डिमांड ही आपल्याला रिलेटिव्हली इनइलेस्टिक दिसून येते. जेव्हा फार्मर हे मोठ्या प्रमाणात एखाद्या प्रोडक्टचं प्रोडक्शन घेत असतात, म्हणजे जास्त प्रमाणात हे प्रोडक्शन त्या ठिकाणी होत असतं, त्यावेळी आपल्याला डिमांड इलेस्टिकरित्या चेंज होताना दिसते. त्यामुळे आपल्याला प्राईस ही मोठ्या प्रमाणात फेल होताना दिसून येते. म्हणजे त्या प्रोडक्टची प्राईस ही आपल्याला मोठ्या प्रमाणात कमी होताना दिसून येते. त्यामुळे फार्मरला त्या प्रोडक्ट करून कोणत्याही प्रकारचं बेनिफिट होत नसतं. चांगल्या पद्धतीने आउटपुट देऊनसाठी सुद्धा त्यांना मोठ्या बेनिफिट होत नसतं. मग अशा पॉईंटला गव्हर्नमेंटने त्यामध्ये इंटरफेअर करून जो काही सरप्लस आउटपुट झालेला आहे, म्हणजे फार्मरकडून जे काही जास्तीचं उत्पन्न झालेलं आहे ते त्यांनी फार्मरकडून खरेदी करून ते स्टॉक करून ठेवलं पाहिजे व ज्यावेळी स्केअरसिटी असेल, म्हणजे ज्यावेळी गरज असेल त्यावेळी ते मार्केटमध्ये अवेलेबल करून दिलं पाहिजे. म्हणजे इलेस्टिसिटी ऑफ डिमांडचा अशा पद्धतीने देखील उपयोग करून गव्हर्नमेंट ॲग्रिकल्चरल प्रोडक्टचे प्राईस डिसाईड करू शकते. नेक्स्ट इज ट्रेड युनियन आर यूज दिस कॉन्सेप्ट टू देअर ॲडव्हान्टेजेस. इफ द लेबर नोज दॅट देअर प्रोडक्ट आर इन डिमांड, they can demand higher wages. Elasticity help them to improve their बार्गेनिंग पॉवर. म्हणजे जे काही ट्रेड युनियन आहे त्या या कॉन्सेप्टचा स्वतःच्या फायद्यासाठी उपयोग करून घेत असतात. म्हणजे समजा एखादी लेबर युनियन आहे, त्यांना जर समजलं की आपल्याकडून प्रोड्यूस होणारं प्रोडक्ट त्याला डिमांड मोठ्या प्रमाणात मार्केटमध्ये आहे, मग ते अशा वेळी डिमांडचा ते आपल्या जी काही सॅलरी असेल किंवा वेजेस असतील त्याला हायर डिमांड करू शकतात. म्हणजे सॅलरी किंवा वेजेस जे आहे ते जास्त पाहिजेत या प्रमाणात ते डिमांड करू शकतात. म्हणजेच इलेस्टिसिटी ऑफ डिमांड ते त्यांना हेल्प करत असते की त्यांची बार्गेनिंग पॉवर वाढवण्यासाठी इलेस्टिसिटी ऑफ डिमांड ही त्यांना हेल्प करत असते किंवा त्यांना मदत करत असते बार्गेनिंग पॉवर वाढवण्यासाठी. अशा पद्धतीने ट्रेड युनियन देखील प्रॅक्टिकल ॲप्लिकेशन इलेस्टिसिटीचा यूज करून आपली बार्गेनिंग पॉवर वाढवू शकतात. नेक्स्ट इज कॉन्सेप्ट ऑफ क्रॉस इलेस्टिसिटी ऑफ डिमांड इज वाइडली यूज बाय द प्रोडक्ट्स फर्म्स while the determining the price of products which are close substitute to each others. म्हणजेच नेक्स्ट दिले आहे ते म्हणजे क्रॉस इलेस्टिसिटीच्या माध्यमातून मल्टिपल प्रोडक्ट फर्म असतात. म्हणजेच मल्टिपल जे काही प्रोडक्शन करणारे फर्म आहेत ते त्यानुसार आपल्याला प्रोडक्शन करताना दिसतात. म्हणजेच अल्टरनेट किंवा सबस्टिट्यूट प्रोडक्टची प्राईस काय आहे त्याच्यानुसार ते आपल्या कंपनीचं प्रोडक्ट किती प्रमाणात झालं पाहिजे, म्हणजे आपल्याला डिमांड किती प्रमाणात येईल ते ह्या क्रॉस इलेस्टिसिटीच्या माध्यमातून आयडेंटिफाय करतात व त्यानुसार प्रोडक्शनही घेत असतात. अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने आपण प्रॅक्टिकल ॲप्लिकेशनच्या माध्यमातून इलेस्टिसिटी ऑफ डिमांडचा यूज करून आपण प्रॅक्टिकल डिसिजन देखील घेऊ शकतो.